त्या मुद्द्यावर न बोलता इशारा वजा बोललं जाते दोन्ही कसं पाहतो? नाही आता काय झालेलं आहे की या निवडणुकीमध्ये मी पहिल्यापासून सांगत होतो की असे मुद्दे टाळले पाहिजेत की ज्या मुद्द्यामुळे वाद होईल. आता कालचा एक साधा मुद्दा की जे आमचे उमेदवार संजय मंडलिक आहेत ते हमीदवाडा कारखान्याचे चेअरमन आहेत, तो कारखानाच कर्नाटकच्या माणसाला विकला असं धांदात खोटं बोलायचं. आणि मग या बाजूनं छत्रपती शाहू महाराजांवर काहीतरी टीका व्हावी अशा पद्धतीचे जे षडयंत्र चालू आहे ते वास्तविक करू नये अशी आमची विनंती आहे. कार्यकर्त्यांच्या आडवं येऊ नका, माझ्या प्रचारात येऊ नका, नाहीतर काही काठी घेऊ नका, 12 वाजेपर्यंत बसलेलं असतं. आता ते जर बसतात तर आम्ही बसू 12 वाजे 1 वाजेपर्यंत काठी घेऊन बसायला काय चुकीची विधानं करण्यात काय अर्थ नाही. आणि म्हणून जर तसं काय त्याला त्रास झाला असेल, कुणी धमकी दिली असेल तर पुलिसला कळवावं ना, यांनी काठी बसून घ्यायची 12 वाजेपर्यंत. दुसरा प्रश्न म्हणजे वंचित आणि एम आय एम याचा पाठिंबा शाहू महाराजांना आहे. आता याचे परिणाम काय होतील काय होतील ते आता जनता ठरवेल ना निवडणुकीच्या दिवशी. इकडं देशभरात कुठेही एम आय एमचा पाठिंबा घेतलेला नाही, मात्र इथे घेतला अशी एक गोष्ट व्हायरल होती सोशल मीडिया. आता याचा अर्थ असा आहे की या निवडणुकीमध्ये जे काँग्रेस उमेदवार आहेत ते सगळ्यांचा पाठिंबा घेण्याचा प्रयत्न करत आहेत. पार पवारांना वेटेड झाली काय नेमकं नियोजन केलं, किती लोक उपस्थित राहू किंवा काय कसं नियोजन असतं? नाही, मोदी साहेब म्हटल्यानंतर लोक येणारे तर हजारो असतात, परंतु शेवटी प्रत्येक मतदारसंघातल्या मतदारांनी यावं, कार्यकर्त्यांनी यावं आणि नरेंद्र मोदी साहेबांचं भाषण ऐकावं, त्यांचे विचार ऐकावेत, यासाठी जवळजवळ 2.5 लाख लोक येण्याची व्यवस्था आज आमच्या बैठकीत करण्यात आलेली आहे. ज्यावरून सध्या राजकारण पडलेलं आहे, विरोधकांचा आरोप आहे नेत्याचा मुलगा आहे म्हणून, नाही त्याचं स्पष्टीकरण असं देण्यात आलेलं आहे की त्यांच्या सभेला फार मोठी गर्दी व्हायला लागलेली आहे, चेंगराचेंगरी व्हायला लागली आहे, त्यामुळे त्यांना संरक्षण द्यावं म्हणून ही सुरक्षा देण्यात आलेली आहे. तुतारी चिन्हावरून सुप्रिया सुळेंनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे, दोन एकसारखी चिन्हांची नावं जी आहेत ती आहे. याबद्दल पवार साहेबांचं काल मी जे वक्तव्य ऐकलं ते म्हणले त्यामध्ये काही फारसं तथ्य नाही, ते वेगळं चिन्ह आहे, आमचं वेगळं चिन्ह आहे. सत्तावीस तारखेला संध्याकाळी तपोवन मैदानावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची अतिविराट सभा होणार आहे आणि मला वाटतं या सभेमुळे दोन्ही उमेदवारांचा विजय हा 100% निश्चित विजय होईल अशी मला खात्री आहे आणि याचा फार मोठा इम्पॅक्ट या कोल्हापूरच्या दोन्ही मतदारसंघातील मतदारावर पडेल.